आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. अंकली येथील टोल नाका परिसरातला दिशादर्शक फलक ढासळला, बांधकाम आणि पोलीस खात्यानं लक्ष द्यावं. उदगाव जवळच्या अंकली टोल नाका परिसरात दिशा दर्शवणारा फलक लावण्यात आला होता. आता हा फलक दिशाहीन झाला आहे. सार्वजनिक बांधकाम खातं आणि पोलीस विभागानं दुर्लक्ष केल्यामुळं दिशादर्शक फलक दिशा हरून बसला आहे. सांगली कोल्हापूर हा मार्ग अत्यंत महत्वाचा आहे. देशभरातून वाहनं या मार्गे ये जा करत असतात आणि त्यांना दिशेची आवश्यकता असते. मात्र जयसिंगपूरचे पोलीस आणि बांधकाम खात्यानं लक्ष दिलं नाही. याचा परिणाम फलक झाडाझुडपात अडकून पडला आहे. त्याला काढावं, त्याला संकट मुक्त करावं आणि येथे एक मोठा फलक लावावा. सांगली मिरजचे अंतर आणि दुसऱ्या बाजूला नुडसीवाडी शिरोळ कुरुंदवाड आणि दुसऱ्या बाजूला जयसिंगपूर इचलकरंजी आणि कोल्हापूरचे अंतर अशी मागणी वाहतूकदारांची आहे. महानकारी न्यूज साठी जयसिंगपूरहून ऋषिकेश बावचे.